जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्रदीप तरमळे आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो आहे. पीक विमा 2022 बाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण इकडे कवर करत आहोत. आणखीन एका जिल्ह्यासाठी विमा वाटप सुरू झालेले, परंतु हेक्टरी किती रक्कम शेतकऱ्यांना मिळत आहे, संपूर्ण सद्यस्थिती आपण या ठिकाणी पॉईंट टू पॉईंट कवर करणार आहोत. शेती क्षेत्रातील असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, पीक विमा 2022 आपण पाहाल तर जिल्ह्यात विमा रक्कम वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. इथे पाहायला मिळते परभणी जिल्ह्याची सविस्तर अपडेट्स आपल्या समोर आहे. आपण पाहाल तर परभणीत खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झालेले, यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर आदी पिकांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला त्यांना विमा रक्कम वाटप सुरुवात झालेली आहे, परंतु रक्कम किती मिळते, कशा प्रकारची सविस्तर अपडेट्स आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. परभणी जिल्ह्यात आपण पाहाल तर खरीप हंगामात ICICI लोंबर्ड कंपनीकडे पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत तब्बल 6,71,573 शेतकऱ्यांनी 48,25,00,000 विमा भरला होता, ज्यातून आपल्याला इथे संपूर्ण आकडेवारी पाहायला मिळत आहे. 4,38,812 हेक्टर इकडे विमा संरक्षित केलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, यात अतिवृष्टी झाल्याने जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणात सोयाबीन, कापूस, तूर आदी पिकांचे नुकसान झालेले, आणि या संदर्भात शासनाची मदत असेल किंवा पीक विमा मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी अनेक ठिकाणी आंदोलन केली, परंतु उपयोग नेमका काय झाला हा प्रश्नचिन्ह तयार झालेला आहे. आणि हा प्रश्नचिन्ह का तयार झाला आहे हे आपण आता इकडे समजतो आहे. आपण पाहाल तर येत्या गेल्या दोन दिवसाभरात लोंबर्ड कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यात विमा रक्कम वाटप सुरू झालेली आहे. इथे आपल्याला हे मॅसेज पाहायला मिळत आहे. यामध्ये आपल्याला स्पष्ट उल्लेख पाहायला मिळतो आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावर 1 रुपये 71 पैसे असतील, 221 रुपये असेल किंवा 76 रुपये असेल, अशा प्रकारे अत्यंत कमी स्वरूपात विमा रक्कम इकडे वितरित केली जाते. त्यामुळे येथील शेतकरी संतप्त झालेले आहेत आणि नेमकी ही रक्कम घेऊन आम्ही करायचं काय हा प्रश्न त्यांनी इकडे उपस्थित केलेला आहे. किमान जी रक्कम इकडे विम्यासाठी आपण भरलेली आहे ती रक्कम तरी रिटर्न मिळावी असे ते इकडे म्हणत आहेत. तूर्तास आपण सविस्तर अपडेट्स इकडे कवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अपडेट्स आवडला असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे अपडेट समजेल. ठीक आहे, जय हिंद.